चला उठा आता निघा जा अभ्यासाला. जाते ग ताई. या एग्जामच नसते तर काय झालं असतं? तर मी तुला घरकामाला लावलं असतं, सकाळचा स्वयंपाक करायला लावला असता, नाहीतर तुझं लग्न करून टाकलं असतं. आई हे बघ, सकाळपासून नुसती लोळतीयस, अभ्यासाच्या नावाने सावळा गोंधळ आहे. मार्क कसे मिळणार चांगले तुला? काय काय सारखं सारखं अभ्यासच दिसतो का तुला? ताई सोबत गप्पा मारला तर कुठे बिघडलं? दुपारी छान गप्पा मारूयात हा आपण. चला आता अभ्यासाला पळा. चल चल पळ लवकर. काय ग ताई, तू पण आई सारखंच करायला लागली. जा जा. आई मी आलेच ना जरा. हो हो. लपून कशाला बघताय घरात? हा बोला. घरात एक हिम्मतच झाली नाही माझी. मीच अस्मिता, बोला काय काम आहे? त्याच काय ताई, या सुंदर नगर मध्ये माझा मेहणा राहतो दादू, त्यानंच मला तुमच्याकडे धाडलंय. म्हणजे माझच काम होतं तुमच्याकडे खाजगी. लागलं नाही ना तुम्हाला? नाही. या आत बसले. या ना. आई हे नाना. राम राम. नमस्कार. या बस. नाही असेल. अहो बसा ना, बसा बसा. बोला. मला तुमच्याशी लय महत्वाचं बोलायचं. म्हणजे मला असं वाटतं की आमच्या साहेबांच्या जीवावर कोणीतरी उठलंय. साहेब वसंतराव देशमाल या शहरातले मोठे उद्योगपती आहेत. तुम्ही कदाचित त्यांचं नाव ऐकलं असेल. मी त्यांचा गडी माणूस. हो पण त्यांच्या जीवावर कोणीतरी उठलंय असं का वाटतंय तुम्हाला? अहो घटना कशा घडताय, त्या घरात कुणाचाही कुणाशी पटत नाही. त्यात आमच्या साहेबांचा स्वभाव लेत आपण. अहो समजण्यावर नुसतं कावतात, त्यांच्या वाऱ्यावरही कुणी उभं राहत. आणि त्यात सांगायचं झालं तर आता त्या दिवशी काय झालं अरे तू तू पुन्हा घरी का आलास? तुला किती वेळा सांगितलं इथे येत जाऊ नकोस म्हणून? सांग आता काय घरातून धक्के मारून हाकलून देऊ तुला? बाबा मित्र आहे माझा. मित्र बाहेर. हे चार दोन बिनकामाचे ठोके घेऊन फिरण्यास कसला आनंद मिळतो रे तुला? हा तू अजून उभाच आहेस. रोहन मी निघतो. निघाच आणि परत इथे येऊ नका. सॅम मी पण येतो. आता तू पुन्हा कुठे निघालास? चल अभ्यासात लक्ष दे जरा. बाबा रोहन
जाऊ दे ना यार, उगाच कशाला पंगे घेतोयस? तू आता घरीच थांब, आधी चिडलेत बाबा तुझ्यावर. हां, पण संध्याकाळी भेटूया. ओके, हां काका येतो, दादा येतो. रोहन इकडे जर. रोहन, रोहन, अरे बघितलं आहे दादा, कशाला त्याच्या मागे लागतोय? जाऊ दे ना त्याला. अगं तू पण इंदू. बाबा बरोबर आहे आत्याचं, जाऊ देत ना त्याला. तुम्ही या डीलचं काय करायचं ते बघा. या असल्या जमिनी विकत घेऊन काय करायचंय? बाबा ही जागा आपल्या नवीन फॅक्टरीसाठी एकदम योग्य आहे. अगदी आपल्या ऑफिस पासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे ही जागा. अहो साईट वर ये जा करणं सोपं जाईल. म्हणजे नव्या फॅक्टरीचं खूळ काही तुमच्या डोक्यातून अजून जात नाही चिरे? अहो आधी आहे तो कारभार नीट सांभाळा हो. पैसा आहे म्हणून तो अडकवायचा असं कोण म्हणत? पण मलाही माझं काही मत आहे की नाही. तुझ्या मताला काय किंमत आहे रे बाजारा? हे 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 जे काही वैभव दिसतंय ना, हे वैभव मी केवळ स्वतःच्या जीवावर मेहनतीने आणि जिद्दीने उभं केलं. बापाच्या पैशावर तुझ्यासारखी मजा मारत नाही बसलोय. वाटलंच मला अजून माझा उद्धार कसा नाही झाला, कारण तुमच्याशी कुठल्या विषयावरती बोलणं चुकीचं असतं. कारण दरवेळी तुम्हीच बरोबर असता आणि समोरचा मूर्ख असतो. मूर्खच आहेस तू, तू मूर्खच आहेस. अरे ती जमीन कातळातली आड जागेची आहे एवढं कळू नये या पुरात. तिथे फॅक्टरी टाकून काय करायची? अरे निदान स्वतःच भलंबुरं तरी समजून घ्या. त्यांच्या हाती कामाची सूत्र दिली म्हणजे हे हे मालक झाले. मी केलं माझं आहे सगळं. ए आवाज बंद, नाही तर पोलीस डांबून ठेवी ना. नाना घेऊन जा त्याला. बाबा म्हणजे तुम्ही सही करणार नाहीत? म्हणजे तुमच्याशी बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता माझं बघतो मी काय करायचं. काय करणार आहेस? नाही काय करणार आहेस तू? हातात कटोरा घेऊन भीक मागणार आहे का दारोदारी? मला हौस नाही त्याची, पण तुमचीच तशी इच्छा दिसते. सिद्धांत शुद्धीत आहेस का? कुणाशी बोलतोयस तू? नाही मी शुद्धीत आहे, मला कळतंय मी तुमच्याशीच बोलतोय बाबा. अरे बापाशी या शब्दात बोलतोयस तू? लाज वाटत नाही तुला? समजून घेत नाही काय तुम्ही दोघं आता परत बाहेर घालताय? तू गप्प बस, त्याला काय बोलायचं ते बोलू दे, कळू दे. आज त्याच्या मनात बापाविषयी काय भावना आहेत त्या? अरे ज्या माणसाला दगडाचं काळीज आहे त्याबद्दल माझी काय भावना असणार आहे? सिद्धार्थ बाबा, बाबा काय होतंय? ए ओ बाबा, नाना पाणी आलं लवकर. बाबा काय पाणी बाबा, दादा बाबा काय होणार नाही तुम्हाला. बाबा शांत, मी यांना सेडेटिव्ह दिलेली आहे ज्यामुळे त्यांना शांत झोप लागेल. तो रिलॅक्स, अगदीच वाटलं तर संध्याकाळी पुन्हा येऊन जाईन मी. थँक्यू डॉक्टर. पण हे हल्ली वरच्यावर होत चाललंय, असंच जर चालू राहिलं तर यांच्या हार्टवर प्रेशर येऊ शकतं, ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो किंवा पॅरालिसिस देखील. डॉक्टर यावर काही वेगळी ट्रीटमेंट किंवा चांगलं मेडिसिन? मेडिकल ट्रीटमेंट तर सुरूच राहील, पण यांचं मन शांत राहणं हे फार गरजेचं आहे. आणि ते कुठल्याही डॉक्टरच्या नाही तर तुमच्या घरच्यांच्या साथीत आहे. म्हणजे शक्यतोवर त्यांना चिडू देऊ नका, कुठल्याही प्रकारचा मानसिक धक्का बसेल असं वागू नका. टेक केअर, येतो मी. थँक्यू सर.
रडू नको बाबा. डॉक्टरांनी सांगितलं तसं परत होईल असं नाही रे, पण तू रडलास तर त्याला खूप त्रास होणार. काका म्हणजे नेमके कोण? साहेबांचे भाऊ. डोक्याने जरा अधू आहे. गेली 20 वर्ष त्यासनी मी असंच बघतो. तोंडाने विचित्र आवाज काढतात काय, मध्येच हसतात, मध्येच रडतात, मध्येच गाणे सुद्धा म्हणतात. आत्याबाईंशी अजिबात पटत नाही, पण साहेबांना मात्र वचकून असत. साहेबांनी नुसता आवाज काढला तर काका शांत झालेच म्हणून सांगतो. सिद्धार्थ त्यांचा मोठा मुलगा, त्यांचं भांडण झालं म्हणाला, पुढे काय झालं? काय वाटत साहेब एकदम खचले हो. आपली पोरं आपल्याशी वर तोंड करून बोलल्यावर कोण सहन करेल? भरोसा तुटला हो. त्यात एक दिवस सकाळी अहो आतेबाई काय शोधता? काय हरवलंय का? अरे हो, माझी ती जपाची माळ मिळत नाही. मला वाटलं इथे कुठे ठेवली असेल म्हणून पाहत होते, पण नाही आहे रे इथे. हो ते बाहेर असेल, मी बघते. दादा झाली अंघोळ तुझी? मी तुझ्या चहाचं बघते. अरे अरे माझं ते साहेब. नाना तुझ्याशी फार महत्वाचं बोलायचं आहे रे मला, पण एक लक्षात ठेव, मी जे काही तुझ्याशी बोलणार आहे ते तुझ्यापर्यंतच, नाही त्यावरून आणखी घरामध्ये वाद नको आहेत मला. सावकाश. आता हा ताण सहन होत नाही रे नाना मला, म्हणून आज वकिलाला बोलवलंय मी. कशा पाई? काम आहे जरा. म्हटलं जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत रीतसर सगळं लिहून ठेवावं. लागलाय त्याला काय काय रे नाना, कुठे लक्ष असत तुझं आणि कसा पडला तो? मला सांग कसा पडला? ओके खुर्चीवर बसायला गेले आणि अरे स्क्रू स्क्रू कसा निघाला? स्क्रू सकाळच्या लम्यात समधी खोली साफसूफ केली, खुर्ची बी साफ केली, तवा तर काय बी झालं नव्हतं खुर्चीला. मग खुर्ची कशी दुखली तेच तर कळत नाही ना. अचानक असं झाल्यावर साहेब एकदम घाबरले, सगळ्यांवर संशय घ्यायला लागले. मग त्यांनी रोहन बाबाला बोलवलं. मला बोलवलं? हो रोहन बेटा, मला तुझ्याशी फार महत्वाचं बोलायचं आहे. ये बस इथं. नाही बोला तुम्ही. रोहन, मी जे काही तुझ्याशी आता बोलणार आहे ते समजायला तू लहान आहे. मी बोलेन ते कदाचित तुला कळणार आहे, पण आता मला असं वाटतं की तू व्यवहाराकडे जरा लक्ष घाल, सगळं काही शिकून घे. बाबा मला तुमच्या बिझनेसमध्ये काहीही इंटरेस्ट नाही. मग काय करणार आहेस? नाही अजून काही ठरवलं नाहीये, ठरलं की सांगेन. थांब, माझं बोलून झालेलं नाहीये अजून. हे बघ रोहन,
तुझ्या वयाचा असताना मी सुद्धा असाच जिद्दी होतो, पण माझी जिद्द मी चांगल्या कामासाठी वापर. अरे मी काही जन्मभर पुरणार नाही रे तुला. आणि तुझं आणि सिद्धार्थचं भविष्यात कितपत पटेल मला खात्री नाही, त्यामुळे माझ्या बोलण्याचा जरा विचार कर. मला त्याची गरज वाटत नाही. काय गरज वाटत नाही म्हणजे काय? त्या सॅमच्या नादाला लागून शिंग फुटली तुला. सॅमचा काय संबंध? तुम्ही प्रत्येक वेळी त्याला का मध्ये आणता? एवढा पुळका येतो ना तुला सॅमचा, तर जा त्याच्याकडे जाऊन राहा. भाऊ गप्प बस बस तिकडे. अस्मिता क्या घ्या ना. जेव्हापासून साहेबांनी रोहन बाबाला सांगितलं तेव्हापासून स्वातीताई आणि सिद्धार्थदादा यांच्यात रोज वाद व्हायला लागले. सिद्धार्थदादा भितरले, रोज चिडचिड करायला लागले. सिद्धार्थ तू माझ्या स्टडीत काय करतोस? आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्या डायरीला हात लावायची? अहो हात लावला म्हणून कळलं तरी तुमच्या मनात नक्की काय चाललंय ते? बाबा माझ्यात आणि रोहनच्यात वितुष्ट का आणताय तुम्ही? आमच्यात भांडण लावून काय मिळणार आहे तुम्हाला? मी भांडण लावतोय काय? नाही नाही काय लिहिलं तुम्ही ह्यात? सिद्धार्थ रोहनचा सांभाळ करील असं मला अजिबात वाटत नाही. अहो काय हे माझं मत आहे आणि तुझ्या एकूण वागण्यावरून तरी मला असंच वाटतंय की तू आयुष्यात कुणाशीही पटवून घेणार नाहीयेस. बाबा तुमच्याशी ना बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. का बोलतोयस? साहेबांच्या जीवाची मला लय काळजी वाटते. अहो नुसतं विचार जरी मनात आलं तरी मला भ्या वाटते. जर पोलिसात गेलो तर हा कोण आहे तो सापडायचाच नाही हो. आमचे साहेब कसे बी असले तरी मनाने लय चांगले. ताई तुम्ही चलाव एकदा, त्यांच्यावरचं संकट जरा दूर करावं. मी तुम्हाला हात जोडतो. अहो मी तुमच्या पाया पडतो ताई. नाना काय करताय? नाना तुमची परिस्थिती समजतीये मला आणि मला शक्य तितकी मदत मी तुम्हाला करेन. प्रश्न फक्त इतकाच आहे की मी काय म्हणून तिथे येऊ? आता नाही म्हणू नका. अहो तर मी माझा सगळा पगार तुम्हाला येतो वाटले. पैशांचा प्रश्न नाहीये, पण मी जर अस्मिता बनून तिथे आले तर हे जे कोणी करतंय ती व्यक्ती सावध होईल. आत्या सणकून भूक लागली आहे, काहीतरी खायला कर ना. देत्या स्वाती. नानाला कुठे पाहिलंस का? कुठे असणार, बाबांच्या रूम मध्ये असेल. एक नंबरचा भोचक येतो. असं बोलू नाही ग, दादा आजारी असतो वरचेवर, त्याच्याकडे किती जातीने लक्ष देतो, जरा दुर्लक्ष करत नाही. त्याचा फार जीव आहे दादावर, म्हणूनच यांच्याबद्दल त्यांचे कान भरतो. स्वाती असं काय बोलतेस तू? दादा इतक्या हलक्या कानाचा नाहीये. हो म्हणून त्यांना आमच्यापेक्षा जास्त नानांवरती विश्वास आहे. मी तुला नानाचे दोष विचारले नव्हते, तर नाना कुठे हे विचारलं होतं. बरं आपल्याला जेवायचं पाहायला लागेल. ती स्वयंपाकीण आज पण आलेली नाहीये, आठवड्यातली तिसरी दांडी. हे सगळं तुम्ही मला का सांगताय? तुमच्या दादाला सांगा ना, नाना त्यांच्या सेवेत आहेत ना, तर आणखी एखादा नोकर ठेवा म्हणा.
आणि तुम्ही एवढं अपेक्षेने माझ्याकडे नका पाहू. मी काही करणार नाही. आताही काय करते दिसतच आहे. तो पोरगा उपाशी आहे, त्याला उठून खाऊ घालावं तर तेही नाही. त्याला भूक लागली ना की तो पिझ्झा किंवा बर्गर ऑर्डर करतो. त्याची काळजी तुम्ही नका करू. हा उगाच स्वतःचा संसार सोडून आमच्या घरात लुडबुड करायला. तुझ्या घरी नाही आले मी, माझ्या दादाच्या घरी आले. चार वेळेला उठून मला काहीतरी टोमणे देत असते. मग आता काय करायचं? तुमची कोणी भाची किंवा पुतणी आहे का? हो आहे की. माझ्या बहिणीची मुलगी आहे, यमू, गावी असते. बर, मग तिला गावाहून बोलावून घ्यावं लागेल. यमीला? हो.